गठरी रक्षियले मदा जननी गठरी रक्षियले मदा दोषोनि पंच प्राण दोषोनि पंच प्राण रामा माता जन्मा बाहर पड़ता माता आन रामा माता जन्मा माता आन रामा ऐसे असता स्वामी रमापति धरी माता अभिमान नमो निभ्रते आ
देवयति तत्कविगे मला नित्यवाद कालन पालन कंगोल कहे मान गावत पावन चिन्मय चिन्नांकी तपासका ते या भूमीचे तुकुटना वासुदेवयति देवे स्वामी या भूमीचे तुकुटना चित्तुयंती वासुदेवयति मगनगा भजनी पुजनी नामस्मरण वृत्ति रंग देखते भजनी पुजनी नामस्मरण वृत्ति रंग देखते तु सकल माते विदुरदानी प्रपंचात नेता मंगल भूमि की तेजोमय कणकण इतना असे तपोमय मंगल भूमि की तेजोमय कणकण इतना असे तपोमय पावित परिसर पुण्यभूमि कमले कमंडलो मेघला भगवोद्धोषके वरामिकला रुद्राक्षमालाकला वीरनाराकर्मे पुनीत सकला पृथ्वीवरे चालया सोहा सुंदरराजश्री नरहरे अवधूतले राजा अवधूतरश्री दत्ता प्रसन्न होते
पुनरभिनाहो यति नारायण श्री गुरुचरणादे कवळी नतमस्तकमुखा वृत्ति सुखमय दानी नरसिंह सरस्वती दत्तपादुका कमली पादुका कमली नतमस्तक होता वृत्ति सुखमय दानी नतमस्तक होता वृत्ति सुखमय दानी नतमस्तक होता वृत्ति सुखमय दानी ब्राह्मण साधवान सदगते कन्याकुमारी तिला वाध्ये महिषी बुलवले बुलवले काशीकरा खादिला अंतजा मुखे वेदहे पडविला त्रिविक्रमा भेदला दोहा सतुराज श्री नरारी अपुतले रायना अवधूतलिंगन श्री गुरुवे रत्न अनंतकोटे ब्रह्मांडनायक राजाविदा योगिराम श्री दत्तरा स्वामी महाराज की जय एवं परमहंसपदे उदातकाचार्य प्रेम संगुरु वासुदेवानंद गुरुदेव स्वामी महाराज की जय परब्रह्म ब्रह्मयोगी श्री सीताराम महाराज की जय रामदेवता श्री लक्ष्मी माता की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Dare, dare.
करे
बोलो जय जय श्री गुरुदेव बोलो
श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मननी दूर न करी आता श्री गुरुदत्ता तुरे तुझ्या श्री मारिता मनजे हळहळ येते हळहळ वाता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मननी दूर न करी आता श्री गुरुदत्ता होतरुराने विजतड भरता कळवळते हळहळ वाता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मननी दूर करी आता श्री गुरुदत्ता विजतृत मरता वरदे ते मन होती उदासीन वळे आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मननी दूर करी आता श्री गुरुदत्ता प्रतिपनिवता अगुरत्रिका वळले ते मन वळे की आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मननी दूर करी आता श्री गुरुदत्ता श्री गुरुदत्ता व्यतिरिक्तुरता कोमल चित्ता वळवी आता श्री गुरुदत्ता जय भगवंता ते मननी दूर करी आता श्री गुरुदत्ता तिला बालवयातला वरजली हो प्राप्तिला यत्रिजे हो कातो वृतमंदपाल पटको हे लोककर मांतगे काही भंग समाधियो कमिरवी अभ्यासने कानने तो आसुर्यो देवन विला मातावने देवते तव नामाचा
मारुत करते आत्मलोकने पडता पडता झाली बनले किती करी श्रीमंत गुरु वासुदेवानंद गुरु वासुदेवानंद गुरु वासुदेवानंद करुणेश्वरचा अगाध महिमा मांगल्याची इथे पौर्णिमा तुझ्या दर्शने पावन होती स्थान थोर जनरुंद गुरु वासुदेवानंद गुरु वासुदेवानंद गुरु वासुदेवानंद नामस्मरणे विठ्ठलावे जीवा जीवाचे ऐकणारे साध सुरावा संसारातील आसक्तीचा चंद गुरु वासुदेवानंद गुरु वासुदेवानंद गुरु वासुदेवानंद मी अज्ञानी अनाथ म्हणूनी एक प्रार्थना करीतो चरणी कृपा हो भक्त माझ्यावरचा कधी न व्हावा बंद गुरु वासुदेवानंद गुरु वासुदेवानंद गुरु वासुदेवानंद सवनामाचा जय भूताने सवनामाचा जय भूताने नावे आत्मानंद जय गुरु वासुदेवानंद जय गुरु वासुदेवानंद जय गुरु वासुदेवानंद मित्रा त्यावरतो प्रमाण सगळा दादा गृहस्थाश्रमे भिक्षा बादविराहतो शिरतमारामि सुकार मंत्रमे दुःखे दूरकरिजने दुर्या तदमार्गत्या लाभुमे दोहा सद्गुरुवासुदेव नमिला माधावने देवते अनंतकोटि ब्रह्मांडनायक राजाधिराज योगिराज श्री दत्तराम स्वामी महाराज की जय श्री मंगल महाराज श्री सद्गुरु वासुदेवानंद स्वामी महाराज की जय परम ब्रह्म योगी श्री सीताराम महाराज की जय राम देवता श्री यज्ञ माता की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त परमेश्वर गुरु मामुनी सदा कृपेची देवी कारुणी गुरु परमेश्वर गुरु मामुनी सदा कृपेची देवी कारुणी भक्तांसाठी गुरु होऊनी भक्तांसाठी गुरु होऊनी
शरण तुम्हाला आम्ही गुरुवर जगाली तुझ्या तुमचे अंतर जगाली तुझ्या तुमचे अंतर नाम रूप तव सत्य रूप तव हो तुझ्या साकार जय गुरुदेव जय गुरुदेव गुरु नाही तुला आधार गुरु नाही तुला आधार रडता पडता कोठे अडता रडता पडता कोठे अडता तोच एक भेदा नाही तुला आधार गुरु बिना नाही तुला आधार गुरु बिना नाही तुला आधार मंदिर बांधोया सेवा केले अनंत श्री गुरुपते या मंदिरे रावळे तो हा चक्र वासुदेव नंदा माझा बली देवी अवधू गुरुदेव नंदा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा निघालो घेऊन दत्ताची पालखी निघालो घेऊन दत्ताची पालखी आम्ही भाग्यवान आनंदाने झालो आम्ही भाग्यवान आनंदाने झुलते हळूच दत्ताची पालखी झुलते हळूच दत्ताची पालखी निघालो घेऊन दत्ताची पालखी निघालो घेऊन दत्ताची पालखी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा रत्नाची आरासा कालवकवली त्यावर सुंदरची पुणे गोडवली रत्नाची आरासा कालवकवली त्यावर सुंदरची पुणे गोडवली झुळका गोवळी चंदना कारती झुळका गोवळी चंदना कारती निघालो घेऊन पालखी निघालो घेऊन दत्ताची पालखी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा वाटवरणाची दिवाला यावरी दिसते समोरा नशिबाची वाडी वाटवरणाची दिवाला यावरी दिसते समोरा नशिबाची वाडी डोळ्या तडका चालली बोलती डोळ्या तडका चालली बोलती निघालो घेऊन दत्ताची पालखी निघालो घेऊन दत्ताची पालखी आम्ही भाग्यवान आनंदाने झालो आम्ही भाग्यवान आनंदाने झालो
पातळी निघालो घेऊन दत्ताची पातळी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा ज्ञानवर्णगे काव्यासने घेऊने येता नृत्यसती जपात सगळे काके करे देवने कन्या सावरले असे चमवते इच्छा हसे मागणे हो हा सत्सर्वास देव नंदा मागा बले घेऊने दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
ओम प्रणव देवी सरस्वती वाजे विराजिनी वदे वेदाभावप्रयोदो ओम या कुंभो या देवादि या रागा या सरस्वती इंद्राणी भूते वरुणानि स्वस्ते ओम जिष्वे जगणपते गणेश न अरुते वकीले कुंजनारे महावर्ग भगवती ओम आरो आयन भगवंता निरंग राधो संग्रहाया महामते लक्ष्मेणा विचारता आहे की काय कसं काय काय सांगायला पाहिजे सांगतो अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त परमपूज्य नांदोडकर स्वामी महाराजांनी 1970च्या दशकामध्ये आमच्याकडे दत्तयज्ञाची सुरुवात केली आणि तिथपासून अखंडपणे आजपर्यंत हा कार्यक्रम सुरू आहे. संस्थेने ही परंपरा पुढे चालू ठेवलेली आहे. पूर्वी हा जो कार्यक्रम होता हा साधारणतः एप्रिल मे मध्ये वगैरे व्हायचा, परंतु गुरुप्रतिपदा या उत्सवाचं औचित्य साधून आता हा कार्यक्रम गुरुप्रतिपदा उत्सव म्हणून साजरा होतोय. माघवद्य प्रतिपदा हा नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा शैलगमनाचा दिवस. या दिवशी नृसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळी वनात गुप्त झाले. त्यामुळे त्याच्या आदला दिवस आणि पुढचा म्हणजे माघ पौर्णिमा, माघवद्य प्रतिपदा आणि द्वितीया असा 3 दिवसाचा आमच्याकडे हा कार्यक्रम असतो. आद्य शंकराचार्यांनी पंचायतनाची सुरुवात केली आणि त्यामुळे श्री गणपती, विष्णू, शंकर, सूर्य आणि देवी अशा प्रकारे प्रतिवर्षी आपण हा कार्यक्रम साजरा करतो. यावर्षी सौर दत्त याग आहे, म्हणजे सूर्य ही प्रधान देवता आहे आणि हा दत्त जन्माच्या नृसिंह सरस्वतींच्या कर्दळी वनात गुप्त झाल्याच्या निमित्तानं हा कार्यक्रम म्हणून सौर दत्त याग असं आपण याला म्हणतोय आणि याची आज सांगता होत आहे. 24, 25, 26 फेब्रुवारी असा 3 दिवस एकूण हा कार्यक्रम होतोय आपल्याकडं. या 3 दिवशी सकाळपासनं ही आवर्तनं झाली, सौरसुक्ताची आवर्तनं झाली आणि काल गुरुप्रतिपदेला नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा शैलगमन यात्रेचा दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम साजरा झाला. आज याची सांगता होते. आज
या कार्यक्रमात आता कीर्तनाने याची सांगता होईल. दर दिवशी सकाळी 8 वाजल्यापासून इथे आवर्तनं सुरू होत होती. दुपारी महाप्रसादाची व्यवस्था झाली. त्यानंतर तिन्ही दिवस दुपारी सांस्कृतिक कार्यक्रम झाले आणि त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता आरती, पालखी उत्सव होतो आणि त्यानंतर परत महाप्रसाद होतो आणि रात्री 9 वाजता बरोबर कीर्तन सुरू होतं. यावर्षी इंदुरकर बुवा नागपूर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आज या कार्यक्रमानं कीर्तनानं याची सांगता होणार आहे. दरवर्षी जे याग होत आहेत ते काय काय याग होतात, नावं कशी आहेत? सुरुवातीपासून आपण यावर्षी सौर याग, सौर दत्त याग आणि पुढच्या वर्षी चंडी याग, चंडी दत्त याग होईल. क्रमाक्रमाने दरवर्षी या पंचायतनाच्या याने हे कार्यक्रम होत असतात, याग होत असतो. यागाचं काय महत्त्व सांगितलेलं आहे, काय वैशिष्ट्य सांगितलेलं आहे? टेंबे स्वामी महाराजांना किंवा सगळ्या आपल्या हिंदू धर्मामध्ये यागाला हे अतिशय महत्त्व आहे. या ठिकाणी आवर्तनं होतात. त्यानंतर आहुती या ठिकाणी तीळ वगैरे किंवा तांदूळ वगैरे यांची आहुती दिली जाते आणि हा कार्यक्रम दरवर्षी त्या देवतेपर्यंत पोचण्यासाठी म्हणून अग्नीच्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या गोष्टी त्या देवतेपर्यंत पोचवत असतो. दरवर्षी काय काय कार्यक्रम होतात त्या मंदिरामध्ये? काय काय कार्यक्रम मंदिरामध्ये होत असतात? दरवर्षी आपल्याकडं पाडव्यापासून आपलं हे वर्ष सुरू होतं. त्यामध्ये टेंबेस्वामी महाराजांची पुण्यतिथी, जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात आमच्याकडे होतो. नृसिंहवाडीमधली भक्तमंडळी येतात. त्या ठिकाणी आपल्याकडे जयंती उत्सव ते मोठ्या प्रमाणावर साजरा करतात. त्यानंतर सर्वात मोठा आमच्याकडे दत्तजयंतीचा कार्यक्रम होतो. खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी होते आणि संध्याकाळच्या वेळी दत्तजन्म साजरा केला जातो. आणि त्यानंतर 19 उत्सव आहेत आमचे, पण यातले हे काही मोठे उत्सव आणि गुरुप्रतिपदा हा सर्वात मोठा 3 दिवसाचा उत्सव आमच्याकडे साजरा होतो. गुहेवर जी पूजा होते या संदर्भात काय आख्या महाराजांनी तपश्चर्या केली, त्यामुळे त्या स्थानाला एक विशिष्ट महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि भक्तजनांना याची जाणीव व्हावी किंवा नवीन पिढीला हा संदेश पोचावा यासाठी म्हणून याच कार्यक्रमामध्ये जो दत्तयाग असतो त्याच्या पहिल्या दिवशी त्या ठिकाणी सत्यत्व पूजेचं आयोजन केलं, जेणेकरून महाराजांनी तपश्चर्या केलेल्या ठिकाणाला, स्थानाला या लोकांनी भेट द्यावी आणि त्या ठिकाणचं जे महात्म्य आहे हे वाढावं, लोकांना ते महात्म्य कळावं, हा त्यामागचा एक दृष्टिकोन आहे. पूर्वी एक छोटं मंदिर होतं, आज त्याचा पसारा मोठा झाला, म्हणजे मोठी वास्तू उभी राहिली. काय सांगाल, कसं तुम्ही हे बदल करत गेले? टेंबे स्वामी महाराजांचं नाव जसं जसं संपूर्ण भारतामध्ये घेतलं गेलं किंवा पसरलं, त्यानुसार येणाऱ्या भक्तगणांची संख्या इथे वाढत गेली. खूप लोकांचं श्रद्धास्थान आहे, कारण महाराजांनी संपूर्ण भारतभर फिरून एकूण 23 चातुर्मास केले. हे महाराजांचं जन्मस्थान आणि गरुडेश्वर गुजरातमध्ये महाराजांचं समाधीस्थान आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे, तिथनं जवळच हे समाधीस्थान आहे. तर महाराजांचं सर्व ठिकाणी भ्रमण असल्यामुळे ज्या ठिकाणी चातुर्मास केले अशा सर्व ठिकाणी महाराजांचं स्थान आहे आणि त्या सगळ्या लोकांना हे माहिती आहे. इंदूरच्या राणी अखंड सौभाग्यवती इंदिरा राणी होळकर यांनी 1938मध्ये या स्थानाचा जीर्णोद्धार केला आणि त्यानंतर परमपूज्य नांदोडकर स्वामींना दृष्टांत झाला. ते इथे आले आणि त्यांनी महाराजांची परंपरा पूर्वीची होती ही सगळी सुरू केली आणि आज त्याच निमित्तानं किंवा ते एक प्रेरणास्थान आहे नांदोडकर स्वामी महाराज आणि त्यांच्यापासून हे हा अखंडपणे आपल्याकडचा हा कार्यक्रम सुरू आहे. साधारण गेल्या 5 वर्षामध्ये किती रुपये खर्च करून हे सगळं सुसज्ज मंदिर बांधले आहे? जवळजवळ आत्ता हे जे आहे हा मंदिर पूर्वी छोटं होतं, म्हणजे मूळचं मंदिर आहे तसंच आहे छोटं मंदिर. लोकांची संख्या वाढते, किमान एक 10,000 लोकांना तरी इथे थांबता यावं किंवा प्रसाराची व्यवस्था व्हावी या दृष्टिकोनातनं दत्त मंदिर न्यासने भोवताली हा मंडप आपण उभा केलेला आहे. पुण्याचे आमचे एक आर्किटेक्ट आहेत जोगळेकर म्हणून, त्यांच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचं एक स्ट्रक्चर आपण इथे हे केलेलं आहे आणि या निमित्तानं इथे साधारणतः एका वेळी 10,000 लोक या ठिकाणी थांबू शकतात आणि या सगळ्या कार्यक्रमांचा आस्वाद घेऊ शकतात.
जवळजवळ 5 ते 6 वर्षापूर्वी हे आम्ही काम पूर्ण केलं आणि त्यावेळी साधारणतः 1.5 कोटी एवढा खर्च आला आहे आपल्या या मंडपासाठी आणि आजचा हे भव्य दिव्य असा हा मंडप या ठिकाणी आपल्याला उभा असलेला दिसतोय. आज साधारण किती लोकांनी भेट दिली, दर्शन घेतलं आणि महाप्रसादाचा लाभ किती लोकांनी घेतला अंदाजे? दर दिवशी हे तसं शनिवार रविवार सुट्टीचे दिवस होते त्यामुळे त्या 2 दिवशी चिकार गर्दी होती आणि लोकांचं भक्तगणांचं येणं जाणं कायमच असतं. त्यामुळे साधारणतः त्या दिवशी अंदाज आम्ही घेतला तर सकाळी दुपारी आणि संध्याकाळी जवळजवळ 5-5 हजार माणसांनी तरी या ठिकाणी येऊन आपला महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. लोक सकाळी दुपारी आणि रात्री संध्याकाळच्या वेळी पालखीच्या वेळी असे वेगवेगळे लोक या ठिकाणी येतात आणि आम्ही इथे प्रसादासाठी कुपन्स वगैरेची सोय केलेली आहे. मोफत कुपन दिले जातं प्रसादाला की जेणेकरून ज्या ठिकाणी किती महाप्रसाद आपल्याला करावा लागेल किंवा दर्शनासाठी किती लोक आहेत याचं नियोजन करता यावं म्हणून ही कुपन्स दिलेली आहेत आणि त्यावरून आम्हाला एक अंदाज आहे की साधारणतः 15-1 हजार लोक तरी दर दिवशी या ठिकाणी दर्शन आणि महाप्रसादाची सोय करून जातात. रस्ता अरुंद होता, पण सुसज्ज रस्ता पाहायला मिळाला. पालकमंत्र्यांना पण तुम्ही धन्यवाद दिले. आमचा या ठिकाणी हा जो दत्त मंदिर स्टॉपपासून दत्त मंदिरपर्यंत येणारा रस्ता होता हा अतिशय खराब होता, पूर्णपणे दुर्दशा झालेली होती आणि बरीच वर्ष हा असाच होता. 1-2-3 वर्ष आपले पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण या ठिकाणी बऱ्याच वेळी येतात आणि त्यांनी ही रस्ता पाहून ठरवलं की टप्प्याटप्प्यानं आपण ही काम पूर्ण करायची. तर त्यानुसार त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की 1 वर्षी आपण कुणकेश्वरचं काम करणार आहोत, अंगणेवाडी आणि आपलं हे दत्त मंदिर. त्यामुळे त्यांनी आपला शब्द पूर्ण केला आणि हा उत्सव आहे म्हणून अतिशय तातडीने त्यांचं आमच्याशी कॉन्टॅक्ट झाल्यानंतर 3 दिवसाच्या आत त्यांनी ह्या रस्त्याचं पूर्णपणे काम केलं आणि चांगल्या प्रकारचं या ठिकाणी लोकांना एक वाहतुकीचं साधन निर्माण करून दिलं. त्यामुळे आम्ही कार्यक्रमामध्ये सुद्धा असं म्हटलं की पालकमंत्र्यांचे रवींद्रजी चव्हाणांचे आम्ही अतिशय आभारी आहोत, भक्तगणही आभारी आहेत, दत्त मंदिर संस्था देखील त्यांचे अतिशय आभार मानते, आम्ही ऋणी आहोत त्यांचं. रिंग रोडचा भविष्यातील एक प्रश्न तुमचा प्रलंबित आहे. होय, अजून काय काय भविष्यातले टप्पे आहेत? हां, आता आम्ही नवीन इथे एक भक्तनिवास, भक्तांची आणखी गर्दी असते म्हणून वेगळी सुविधा निर्माण करतोय. तसंच येणारा रस्ता हा माणगावच्या मुख्य रस्त्यापासून चिंचोळा रस्ता आहे म्हणून आमचा भविष्याचा प्रयत्न आहे की इथं जवळच डोंगराच्या कडेने एक भटवाडी म्हणून एक स्थान आहे की महाराज दत्त मंदिरपासून या स्थानापर्यंत दर दिवशी शिक्षणासाठी जात आपल्या बाल्यावस्थेमध्ये. त्या ठिकाणी साधले गुरुजी म्हणून होते आणि यांच्याकडे ते शिक्षण घेण्यासाठी म्हणून जात असत. तर आमचा असा एक प्रयत्न आहे की त्या शासनाच्या माध्यमातून या दत्त मंदिरपासून या भटवाडीपर्यंत जाणारा डोंगराच्या कडेने जाणारा एक रस्ता व्हावा आणि महाराजांचं नाव, त्र्यंबेस्वामी महाराजांचं नाव याला देण्यात यावं अशी आमची बरेच दिवसापासून इच्छा आहे की जेणेकरून लोकांची सोय होईल, जाण्यासाठी आणि येण्यासाठी एक वेगळा रस्ता होईल, एक रिंग रोड तयार होईल. त्यामुळे अधिक सुविधा आपल्याला इथे प्राप्त होऊ शकते. तर या दृष्टिकोनानं आमचा प्रयत्न सुरू आहे. शासनाशी देखील आम्ही या संदर्भामध्ये पालकमंत्र्यांशी बोललेलो आहोत. सुसज्ज मंदिर अजून ते झालं पाहिजे, परिसर मोठा आणि भव्य दिव्यता स्वरूप आलं पाहिजे. अंदाजे किती कोटींची शासनाकडून तुम्हाला अपेक्षा आहे आणि या संदर्भात तुम्ही काय रवींद्र चव्हाण असतील, नारायण राणे असतील, निलेश राणे असतील, नितेश राणे, सत्तेतील जे आमदार असतील किंवा विरोधी पक्षातील खासदार त्यांच्याकडे मागणी केली आहे? हां, आम्ही यांच्याकडे मागणी केलेलीच आहे. आमचं आता क वर्गामध्ये पर्यावरण याच्यामध्ये क वर्गामध्ये आम्ही आहोत. ब वर्गामध्ये देखील आम्ही प्रस्ताव तयार केलेला आहे जेणेकरून शासनाकडनं यात्री निवास व्हावा अशी एक आमची अपेक्षा आहे. आमच्याकडे जमीन आहे, आम्ही त्यांना शासनाला ही यात्री निवाससाठी देऊ शकतोय आणि जर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हे जर काम झालं तर अधिक सुलभ होईल. आमच्याकडे पार्किंगसाठी जागा नाही, एक मोठी अडचण आहे. तर शेजारचीच कुठलीतरी जागा एक शासनानं ती ताब्यात घेऊन दत्त मंदिरकडे वर्ग करावी किंवा ग्रामपंचायतीकडे द्यावी की जेणेकरून या भक्तगणांची सगळी वाहनाची पार्किंग हे त्या ठिकाणी होऊ शकेल अशी एक आमची अपेक्षा आहे. आता देखील आपल्याला शासनाकडनं सोलर मार्फत आपल्याला एक पाणी तापविण्यासाठी म्हणून सोलार एनर्जीचा उपयोग करण्यासाठी म्हणून काही पैसे मंजूर झालेले आहेत. ते
साधारणतः याच आठवड्यामध्ये कदाचित हे काम होऊ शकेल. तर त्या दृष्टिकोनातनं शासनाकडनं आपले आमदार वगैरे किंवा मंत्रीगण यांच्याकडनं नेहमी आम्हाला उत्स्फूर्तपणे सहकार्य असतं. त्यामुळे या सर्वांचे आभार मानणे हे गरजेचंच आहे. आपले या ठिकाणचे स्थानिक आमदार वैभवजी नाईक यांनी देखील गेल्या वर्षी रस्ता रुंदीकरणाचा प्रस्ताव घेतला होता आणि त्यांनी देखील ते झटपट आम्हाला काम करून दिलं. त्याबद्दल त्यांचंही आम्ही आभार मानतोय. निलेश राणेने पण विशेष प्रयत्न केलेले होते निधी आणण्यासाठी, काय सांगाल? हां, राणे साहेबांनी देखील या ठिकाणी भेट दिली होती. आपले केंद्रीय मंत्री राणेसाहेब यांनी देखील मागच्या वर्षी या ठिकाणी भेट दिली. ही या ठिकाणची सगळी परिस्थिती बघितली आणि त्यांना देखील आम्ही निवेदन दिलेलं होतं. आणि या सगळ्या माध्यमातून त्यांचे प्रयत्न आहेतच आणि त्यांच्या प्रयत्नातून आमच्या संस्थेमार्फत अधिकाधिक ज्या सुविधा निर्माण होतील ह्या भक्तांगणांना आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. माणगाव खोऱ्याचा विचार करा, माणगावचा तालुका व्हायला होतोय. दत्त मंदिर हा एक पर्यटन स्थळ जर झालं, धार्मिक पर्यटन स्थळ, तर संपूर्ण माणगाव खोऱ्याचा चेहरामोहरा बदलेल असं वाटत नाही का आपल्याला? निश्चितचपणे, कारण आता जिथे ह्या भक्तगणांची जर आपण संख्या बघितली तर खूप मोठ्या प्रमाणावर भक्तगण येतात. त्यामुळे इथे आमच्याकडे देखील लोकांना एक व्यवसायाचं एक साधन मिळालेलं आहे. दत्त मंदिर संस्थेचे जे कर्मचारी आहेत त्यांना देखील आहे. आजूबाजूला आपण जर बघितलं तर या ठिकाणी काही दुकानं आहेत आणि यांना देखील एक चरित्र अर्थाचं साधन आपल्याकडे उपलब्ध झालेलं दिसतंय. तर जर याचा विकास झाला तर निश्चितपणे तालुका ठिकाण होईलच आणि निश्चितपणे माणगावची भरभराट होईल. या ठिकाणी माणगावपासून घाटावर जाण्यासाठी देखील, कोल्हापूरला जाण्यासाठी देखील जवळचा मार्ग आहे अंजुडे हा मार्ग. याचा जर विकास झाला, त्याचं रुंदीकरण झालं आणि रस्ता जर पूर्ण झाला तर जवळच्या रस्त्याने कोल्हापूरला आपण जाऊ शकू. जवळजवळ 50 किलोमीटरपर्यंत हे अंतर यामुळे कमी होणार आहे. आणि या स्थानाचं आणि नरसोबावाडी स्थानाचं हे अतिशय महत्त्व आहे. कारण महाराजांनी जी या ठिकाणी त्या दैनंदिनपणे जे काम इथे केलेलं आहे किंवा जी वहिवाट घालून दिलेली आहे त्यानुसारच नरसोबावाडीचं देखील हे सगळं कामकाज चालत असतं. त्यामुळे या दोन क्षेत्रांमधलं जे अंतर आहे जवळजवळ 50 किलोमीटर कमी होईल. तर हा मार्ग देखील लवकरात लवकर व्हावा अशी एक आमची देखील अपेक्षा आहे. अंजुडा घाट फोडला तर हे सगळं जवळ येईल निश्चितपणे, कारण जवळजवळ 50, माझ्या माहितीप्रमाणे तरी 50 किलोमीटर अंतर कमी होतंय. त्यामुळे या घाटाचं काम अगदी तातडीने व्हावं अशी शासनाकडे देखील आमची मागणी आहे, विनंती आहे. सर, सचिवात विश्वस्त मंडळ ट्रस्टचे काय काय मागण्या शासनाकडे आहेत प्रलंबित आणि काय मागण्या निमित्ताने करणार आहात? आम्ही यात्रीनिवास म्हणून आमची मागणी आहे. त्यानंतर मुख्य म्हणजे पार्किंगसाठी आम्हाला जमीन मिळावी ही एक इच्छा आहे. आम्ही पालकमंत्र्यांमार्फत हे प्रस्ताव पाठवले. पालकमंत्र्यांनी तात्काळ त्याची उपाययोजना करण्यासाठी म्हणून आपली टिप्पणी वगैरे घातलेली आहे. शासन दरबारी कॅबिनेटकडे हा प्रस्ताव पाठवलेला आहे. तसंच यात्रीनिवास देखील होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आमच्याकडे जमीन कमी आहे, जमीन देवस्थानच्या मालकीची जमीन कमी आहे. जर शासनाने आम्हाला ही जमीन उपलब्ध करून दिली तर अधिकाधिक आपण याचा विकास करू शकू. आपल्याला इथे वृद्धाश्रम आम्हाला वृद्धाश्रमाची काढायचं आहे इथे. त्यानंतर काही पर्यावरणपूरक असे प्रकल्प आम्हाला इथे राबवायचे आहेत की जेणेकरून इथल्या स्थानिक लोकांना मोठ्या प्रमाणावर रोजगार इथे मिळू शकेल. स्वामींचा जन्म माणगावमध्ये, यानंतर नरसोबावाडी आणि गरुडेश्वर, संपूर्ण देशभरातून अंदाजे किती पर्यटक भक्तगण येतात इथे भेट देण्यासाठी? दरवर्षी साधारणतः लाखो लोक या ठिकाणी येतात, दर्शन घेऊन जातात. हा आमचा अनुभव आहे. त्यामुळे संपूर्ण अगदी हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत स्वामी महाराजांचं पायी भ्रमण झालेलं आहे. सध्या चालत गेलेले आहेत ते. त्यामुळे त्यांना परमहंस परिव्राजकाचार्य असं म्हटलं जातं. त्यामुळे त्या ठिकाणचे सगळे लोक हे या ठिकाणी येतात, साधना करतात, राहतात, पारायणं करतात. आणि त्यामुळे उत्सव सोडून देखील बऱ्याच प्रमाणावर इथे नियमितपणे लोकांची गर्दी असते, भाविक येत असतात. आणि आपल्याला इथे कुठेतरी अगदी आध्यात्मिक प्रगती व्हावी, आपल्याला शौर्य मिळावं, मनःशांती मिळावी म्हणून अखंडपणे लोकांची सेवा सुरू असते. कोकण बदलत आहे, त्याबरोबर खरं तर हा परिसर पण मोठ्या प्रमाणात बदलतो असं वाटत नाही? निश्चितचपणे, जसं कोणाचा विकास आणि आता देखील आपण बघितलं तर निश्चितपणे शासनाच्या माध्यमातून खूप आपल्याकडे सुविधा प्राप्त होत आहेत. पूर्वीपेक्षा कितीतरी पटीने जास्त सुविधा प्राप्त होत आहेत. त्यामुळे
लवकरात लवकर ह्याचा विकास होण्यासाठी, लोकांना अधिकाधिक रोजगार मिळवण्यासाठी या भागाचा विकास होईल. एक मंदिराचा जर विकास झाला तर निश्चितपणे हा सगळा भाग जो आहे याचा पूर्णपणे हा जो आपण विकसित भाग म्हणता येईल किंवा हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प अधिकाधिक संपन्न हा विभाग अधिकाधिक संपन्न होईल असं मला तरी वाटतं. शेवटचे 2 प्रश्न. सत्यदत्त पूजा मोठ्या प्रमाणात होते. अजून काय काय नित्यनैमित्तिक कार्यक्रम आठवड्याभरामध्ये होत असतात आणि भाविकांना या संदर्भात काय सांगणार? महाराजांची प्रश्नावली आहे. जर कोणाला समस्या वगैरे असेल, अडचणी असेल तर याचं निवारण करण्यासाठी म्हणून स्वामी महाराजांची प्रश्नावली आहे ही आमच्याकडे मंदिरामध्ये उपलब्ध आहे आणि त्यामध्ये एकूण 18 सेवा आहेत आणि जर कोणाला समस्या असेल तर आपण मनामध्ये महाराजांची प्रार्थना करायची, आपल्याला समस्येचं उपाय मिळतो आणि आपण ती जी सेवा आहे ती परिपूर्ण केली तर मी निश्चितपणे सांगतो की सर्वांना या सेवेचा आनंद मिळतोय आणि त्यांची मनोकामना असेल ती निश्चित अनुभव आहे. सर, उत्सव संपन्न होते. साधारण या कामात कोणी कोणी मदत केली आणि कसं त्यांना सगळ्यांना धन्यवाद देणार? आपल्याकडे सगळे जे दर गुरुवारी खूप गर्दी असते त्यामुळे शेजारचे सगळे जे दत्तभक्त आहेत, सिनियर सिटीजन्समधले काही आहेत, त्या सगळ्यांची आम्हाला नेहमी मदत होते. तसंच यावर्षी एक मंदिर परिषद म्हणून स्थापना झालेली आहे. ही राज्य पातळीवर मंदिर परिषदेची स्थापना झाली आहे. 2 आणि 3 डिसेंबरला परवा ओझर आणि लेण्याद्री इथे त्या ठिकाणचं अधिवेशन होतं आणि या अधिवेशनामध्ये या ट्रस्टची स्थापना झाली आणि मंदिराचे जे काही अडचणी असतील ह्या सोडवायच्या, मंदिराचं सरकारीकरण होतं हे थांबवणं गरजेचं आहे आणि मंदिराला स्वायत्तता देणं गरजेचं आहे. मंदिराचा पैसा हा मंदिरासाठीच वापरला जावा ही त्यामागची त्यांची भूमिका आहे आणि या दृष्टिकोनातनं या सर्वांचे प्रयत्न सुरू आहेत. हिंदू जी जनजागरण समिती आहे यांचं देखील आम्हाला सहकार्य मिळतं आहे. सनातन विभाग जो आहे त्याचं देखील आम्हाला सगळ्यांना सहकार्य मिळतं आहे की जेणेकरून या भक्तगणांना चांगल्या प्रकारचं दर्शन व्हावं, महाप्रसाद मिळावा म्हणून आम्ही नेहमीपणे ही काळजी घेत असतो. धन्यवाद सर. धन्यवाद. नमस्कार. राकेश. ओके. थँक्यू. दरवर्षी आणि नित्यनेमन तुम्ही येत असतात, दत्तभक्तात कसा अनुभव आहे आणि कसं वाटतं या ठिकाणी? प्रत्येकजण ज्यावेळी नामस्मरण करत असतो त्यावेळी समोर जरी दिसलं नाही तरी ज्यावेळी संकट येतं किंवा एखादा मार्ग मिळायचा असतो त्यावेळी अप्रत्यक्षरित्या आपली जी श्रद्धा असेल आणि जर कळकळ असेल तर प्रत्यक्षात दत्त महाराज येऊन पाठीशी उभे राहतात आणि त्यांच्या रूपानं कोणतरी एक मदतीला एक व्यक्ती येतो आणि तो प्रश्न सहज सुटून जातो. असे अनेक अनुभव आहेत. एकदा तर वाहनाने जात असताना सुद्धा अनेक वेळा काही व्यक्ती आले आणि थांबवलं, परंतु ज्यावेळी कळलं की ती वेळ निघून गेल्यावर की दुर्घटना घडलेली होती, अशाही काही गोष्टी आहेत. किंवा एखाद्या अशा गोष्टी होतात की संतांचं किंवा सत्पुरुषांचं दर्शन मिळणं किंवा ते भाग्य देणं सुद्धा ते दत्त महाराजांच्या कृपेमुळेच हे आजपर्यंत आम्हाला मिळत आलेलं आहे. दरवर्षी येता तुम्ही आणि कोणकोणत्या कार्यक्रमांना? दरवर्षी गुरुपौर्णिमा, दत्त जयंती उत्सव, त्याचबरोबर आपला हा जो स्वाहाकार असतो त्यावेळी सुद्धा येतो. गुरुप्रतिपदेच्या उत्सवाला या दरवर्षी उपस्थित राहण्याचा योग दत्त महाराजांच्या कृपेने येत असतो. गरुडेश्वरला किंवा नरसोबावाडीला पण तुमचं जाणं होतं. ती 3 सगळी स्वामींची तीर्थक्षेत्र बघितल्यानंतर काय मनामध्ये भावना घेतात? स्वामींच्या कृपेने मी श्री क्षेत्र गिरनार असेल, नरसोबाची वाडी असेल, पिठापुरम असेल, अनेक दत्तक्षेत्रांमध्ये गेलो, परंतु एकच सांगतो, माणगाव हे दत्त भक्तांचं आणि दत्त महाराजांचं हृदयाचं स्थान आहे. कारण आणि नरसोबावाडी हा श्वास आहे आणि सगळ्यांचा केंद्रबिंदू हे आपले टेंबे स्वामी आहेत. ज्यावेळी सर्व दत्तस्थानावर जातो त्यावेळी वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांची त्या ठिकाणी आम्ही निर्माण केली स्तोत्र, ग्रंथसंपदा जे पाहतो त्यावेळी खरोखरच आपल्या या भूमीतल्या एका व्यक्तीची दत्तभक्ती खरोखरच दिसून येते. माझं मत आहे की दत्तभक्तीचा उगमच माणगाव आहे असं मला वाटतं. आणि सर्व दत्तक्षेत्रामध्ये माझं सिंधुदुर्गवासियांना सुद्धा सर्वांना कळकळून सांगणं आहे की
तुम्ही ज्यावेळी सर्व दत्तक्षेत्र पाहाल त्यावेळी तुम्हाला खरोखरच माणगावचा महिमा त्यावेळी तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे तुम्ही दत्तक्षेत्र करा, परंतु लक्षात ठेवा की सगळं संपूर्ण फिरून आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की सगळं केंद्रबिंदू हा माणगावच आहे आणि ते सुद्धा आपले टेंबेस्वामी महाराजच आहे. आज दर्शन घेतले गर्दी, काय मनोमनी भावना व्यक्त केली? काल खरं तर आता योगायोग सांगतो, नरसोबावाडीत काल मी गेलो होतो. मला एक फोन आला सावंतवाडीच्या एका माझ्या नातेवाईकाचा, अक्कलकोटला येतोस तर चल, आता दुसऱ्या दिवशी येऊन तुला नरसोबावाडीत मी सोडतो. मी त्याच्याबरोबर लगेच होकार दिला. अक्कलकोटला जात असताना त्याच्या मनात विचार आला की आपण गाणगापूरलाही जाऊया. थेट काल गाणगापूरला पहिले गेलो, संगमावर आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर महाराजांचं दर्शन गुरुप्रतिपदेला त्या ठिकाणी घेतलं आणि त्याच्यानंतर अक्कलकोट करून पुन्हा काल नरसोबावाडीत आलो आणि आज नरसोबावाडीवरून घरी आल्यानंतर पहिलं म्हटलं माणगावला जाऊन टेंबेस्वामी महाराजांचं दर्शन घेऊया. त्याचं कारण असं की हा योगायोग येतो त्यावेळी मी प्रत्येक वेळी बाहेर जाताना टेंबेस्वामींच्या जवळ येऊन नतमस्तक होऊनच मी इतर तीर्थक्षेत्री जात असतो. इथलं तीर्थक्षेत्र आहे, किती वर्षापासून तुम्ही येता आणि आता जे स्वरूप बदलले या संदर्भात काय सांगा? जवळपास 25 वर्ष मी या ठिकाणी येतो. टेंबेस्वामी महाराज हे असे आहेत की दत्त संप्रदायामध्ये त्यांनी आपली स्वतःची कधी प्रसिद्धी केली नाही. ज्यावेळी त्यांचा महिमा नंतर लोकांना कळतो, ती ग्रंथ संपदा, अनेक संकटातून मुक्ती होण्यासाठी त्यांनी स्तोत्र रचलेली आहेत. जे भक्तांना अनुभव येतात त्यातून आता असंख्य भाविक वाढलेले आहेत या ठिकाणी. अनेक तीर्थक्षेत्री जाऊन ज्यावेळी वासुदेवानंद स्वामींची जन्मभूमी कळते, ही माणगाव आहे, त्यावेळी सर्व भाविक या ठिकाणी धावून येतात. गरुडेश्वरला सुद्धा त्यांची जी कीर्ती ऐकली, अनेक भाविक माणगावचे आम्ही आलो, या तालुक्यातून आलो असं सांगितल्यावर ते आम्हाला सुद्धा नमन करू लागले. यावरून महाराजांनी हे जी आपली दत्तभक्ती त्या ठिकाणी दत्त सेवा केली हे दिसून येतं असं मला वाटतं. शेवटचा प्रश्न, खूप माणगावचं चेहरामोहरा बदलून टाकणार माणगावपर्यंत हे तीर्थक्षेत्र आहे. नक्कीच. काय अपेक्षित वाटतं तुम्हाला? काय विकास झाला पाहिजे अजूनही प्रमुख म्हणजे भाविकांना ज्यावेळी मुख्य रस्त्यावरून येतो तो जरा रस्ता रुंदीकरण थोडं व्हायला पाहिजे. ग्रामस्थांनी सुद्धा सहकार्य केलं पाहिजे. जर काही चुकत असेल, काही बोलताना किंवा त्या जमीन मालकांशी संपर्क करताना जर पुढे मागे काही होत असेल तर ग्रामस्थांनी सर्वांनी पुढाकार घ्यावा आणि ही स्वामींची भूमी आहे असं समजून निदान 2-2 फूट का होईना पण प्रत्येकाने सहकार्य करावं आणि ट्रस्टने त्यांचा मोबदला काय असेल त्यांना न दुखवताही ट्रस्टने सुद्धा यामध्ये पुढाकार घेऊन तो सोडवायला हवा. त्याचबरोबर जी टेंबेस्वामी महाराजांचे तपश्चर्या स्थान आहे, गुहा आहे, ते मंदिराच्या बाजूने गुहेजवळ जाताना एक पादचाऱ्यांसाठी तिथे जाताना एक छोटासा मार्ग त्या ठिकाणी व्हावा. जमीनधारकांमध्ये जर कुठलाही जर हेवेदावे असतील काय असतील तर नम्रता अंगी बाळगून एक स्वामी कार्य आहे म्हणून प्रत्येकाने त्यामध्ये उतरलं पाहिजे असं मला वाटतं. आणि ती जर सुविधा झाली, सरकारची भूमिका आहेच, परंतु माझं मत आहे की जो भाविक आहे किंवा हे जे केलेलं कार्य आहे ते कधी ना कधी पिढ्यानपिढ्या आपल्या पाठीशी परमेश्वर उभा राहतो आणि प्रत्येक व्यक्तीला याचा फायदा होत असतो. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की सरकार ज्यावेळी जे काम करतं किंवा एखादा मंत्री त्यामध्ये लक्ष घालतो तर तो स्वतः भाविक असला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी ते परमेश्वराचं काम आहे हे समजून काम केलं पाहिजे. तुम्ही कुठून आलात आणि दरवर्षी येता का? मी लहानाचा मोठा गडिंग्लजमध्येच माणगावमध्ये झालो, पण आता गडिंग्लजमधून आलो आहे आणि जवळपास मी 7वीत असल्यापासून आम्ही माणगाव स्कूलचे स्टुडंट्स म्हणून सेवेला येत होतो. अजूनही ती परंपरा चालूच आहे आणि खूप काही छान छान गोष्टी झाल्यात आता, याचा सर्वाधिक आनंद आहे. कुपन सिस्टीम खूप सुधारलेली आहे. ऑनलाईन दर्शन देणारं हे देशातील पहिलं मंदिर असावं असं तरी 100% वाटतंय आणि बाकी सगळ्या ज्या सुविधा आहेत त्या पण खूप सुंदर केलेल्या आहेत. माईक सिस्टीम, कुपन सिस्टीम, जेवणाच्या पंगती सर्व काही ॲटोमेशननं चाललं आहे आणि भुयारी मार्ग जो केला आहे दर्शनासाठी तो पण अप्रतिम केलेला आहे. हल्ली जे नवीन लाईटिंग केलं आहे जर आपण बघितलं तर तो लाईट डायरेक्ट महाराजांच्या गाभाऱ्यात पोचतोय आणि त्यामुळे खूप छान वाटतंय. जवळपास या 3 दिवसामध्ये 15-20 हजार लोक येऊन गेली. खूप छान वाटते. सहकुटुंब येता तुम्ही? हो, दरवर्षी आम्ही सहकुटुंब येतो. 3-4 दिवस इथं राहतो. जशी जमेल तशी सेवाही करतो. आध्यात्मिक महिमा मोठा सांगितला, याची काय प्रचिती तुम्हाला?
खूप वेळा प्रचिती आली आहे. जेव्हा जेव्हा असं वाटतं की आता काहीच ऑप्शन नाही, तेव्हा महाराज कुठल्या ना कुठल्या भूमिकेतून स्वतः येतात. माझी मुलगी एकदा कॉटवरनं पडणार होती, 3 महिन्याची होती आणि अधांतरी बसलेली, आणि आम्हाला जेव्हा लक्षात आलं तेव्हा मी पळत गेलो, तिला धरलं आणि जस्ट विचारलं की कोणी धरलं तुला, तर ती 3 महिन्याच्या मुलीनं फक्त स्वामींकडं हात करून आम्हाला दाखवलेला होता. मला एकदा मोठ्या ॲक्सिडेंटमधनं सुद्धा स्वामींनी वाचवलेलं आहे, फक्त नाव घेतल्या असं खूपदा आम्हाला प्रचिती आणि अनुभव आलेला आहे. म्हणजे जवळपास स्वामी आमच्या सोबतच असतात 100%. सगळं आता बदललं स्वरूप असं वाटतं. खूप सुंदर आहे. पूर्वी ॲटोमेशन नव्हतं, त्यामुळे वेळ जात होता. आता 5-10 हजार लोक सुद्धा 2-2.5 तासामध्ये जीवन जातात. कुपन सिस्टीम केल्यामुळं भाविकांना इथं कार्यक्रमही बघता येतो आणि जेवणाच्या वेळी रांगा सुद्धा होत नाहीत. त्याचप्रमाणे पावती वगैरे करण्याचं ॲटोमेशन पण खूप सुंदर झालंय, खूप सुंदर. आणि गेल्या 8-10 वर्षामध्ये खूप पॉझिटिव्ह असे बदल झालेले आहेत, जे भाविकांसाठी सोय ठरत आहेत. थँक्यू. श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. काय सांगाल, स्वरूप सगळं बदललंय. यावर्षीचा पण महोत्सव मोठ्या प्रमाणात झाला. किती लोकांनी दर्शन घेतलं? यावेळी जवळजवळ 15,000 ते 20,000 लोकांनी दर्शन घेतलं आहे. त्याचबरोबर यावेळीची सिस्टीम खूपच चांगली होती, त्यामुळे लोकांना अजिबात त्रास झाला नाही. सेकंड थिंग, सहज सोपं झालं सगळ्यांचं दर्शन. त्याचबरोबर अन्नदानाची जी सोय आहे, त्याच्यामध्ये कुपन सिस्टीम जी आहे, खूप आम्ही चांगल्या प्रकारे ती आपण या ठिकाणी देवस्थानने राबवलेली आहे. बेसिकली होतं कसं की जो पहिला नंबर जो येतो त्याचा कुपन नंबर, मग यावेळेला कुपनदारासाठी तरी पैसे कुठेच ठेवले नव्हते, परंतु कुपनावर नंबरिंग जी आपली सिस्टीम आहे त्याच्यामुळे झालं असं की ज्याचा नंबर पहिला असायचा त्याचा नंबर पहिला लागायचा, आणि तो शेवटी येईल तर त्याचा आकडा शेवटचा कुपनचा नंबर शेवटचा असायचा, काउंटिंग नंबर, सो दॅट त्याला शेवटी अन्नदान मिळायचं. त्यामुळे जे आपले पहिले आहे त्याला पहिलं अन्नदान मिळायचं किंवा त्याचं भोजन व्हायचं, महाप्रसाद व्हायचा, त्यामुळे ती पण लोकं खुश व्हायची. ही सिस्टीम चांगली झाली. त्यावेळेला LED जी आपलं लाईटिंग आहे ते खूप चांगल्या प्रकारे, शहा म्हणून होते मुंबईतले, त्यांना डोनेट केलं आहे. ते खूप प्रकारचे लाईट्स आणि फोकस त्यांनी चांगल्या प्रकारे दिले, जेणेकरून जवळजवळ 30 फुटावर येणारा जो प्रकाश आहे सूर्यकिरणासारखा, तो प्रकाश आपल्या गर्भगृहापर्यंत आरामात एकदम चांगल्या प्रकारे पोचत होता. आणि ते खूपच सुंदर असं दिसण्यासारखं किंवा लाईट जो आपला इफेक्ट आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल असं मला वाटतं. मंदिर फार पुरातन आहे. हो. भविष्यात हे अजून व्याप्ती मोठं करण्याचा काय प्लॅन आहे? मंदिर खूप जुनं आहे आणि टेंबे स्वामींचं जन्मस्थान म्हणून हे बेसिकली प्रसिद्ध आहे. हे माणगाव आहे आणि त्यांनी स्थापित केलेलं दत्त मंदिर म्हणून हे दोन्ही स्थानं आपल्याकडे या ठिकाणी लोक येतात. ह्याच्यामध्ये मुख्य असं आहे की देवस्थान लोक आत्ता सध्या धार्मिक कार्याकडे खूप वळलेत लोक, आणि खूप लोक येतात, आणि इन्फ्रास्ट्रक्चर खूप चांगलं असल्यामुळे लोकांकडे गाड्या, नंतर रस्ते हे खूप चांगलं झाल्यामुळे लोक सहज या ठिकाणी आपल्या दर्शनाला आपल्याकडे येतात. बेसिकली रस्ता रुंदीकरण आणि पार्किंग व्यवस्था ही शासनाकडनं जर इथे चांगल्या प्रकारची झाली तर इथे अधिक प्रकारची सुविधा होईल. भक्तनिवास देवस्थान ट्रस्टमार्फत नवीन बांधायला घेत आहे, चालू आहे त्याचं काम, त्यामुळे ती व्यवस्था होईल. पण बेसिकली पार्किंग व्यवस्था जर शासनाकडनं जर इथे उपलब्ध झाली सहजरित्या तर खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला हे होऊ शकेल, लोकांना फायदा आणि लोकांना खूप चांगला वाटेल. म्हणजे एवढ्या दूरवरनं प्रवास येतो. आता या ठिकाणी असं होतं की एवढ्या लांबनं लोक येतात, त्याला रस्ते खूप चांगले झाले आहेत जे नॅशनल हायवे आहेत ते, परंतु गावात आल्यानंतर गावाचा हायवे छोटा किंवा गावातला छोटा रस्ता असतो तो रस्ता कमी होतो, आणि मग त्यावेळेला लोकांना वाईट वाटतं कधी कधी की अरे इतक्या लांब, चांगला रस्ता लांब आणि आपल्या मंदिराकडे त्यांना रस्ता चांगला नाही. परंतु यावेळेला मात्र माननीय पालकमंत्री जे आहेत रवींद्र चव्हाण यांनी खूप मेहनत घेऊन इंटरनल जो रस्ता आहे जो जवळजवळ 1 किलोमीटरचा रस्ता खूप चांगल्या रीतीने झाला, पण त्याच्यामध्ये रुंदीकरण आणि पार्किंग हे 2 व्यवस्था झाल्या तर खूप चांगलं होईल असं मला वाटतं. भविष्यामध्ये भक्तनिवास बांधायचा हा एक मोठा प्लॅन आहे बेसिकली, आणि त्याच्यासोबत स्वामींचं जे सगळं लिटरेचर आहे आणि स्वामींचं जे वाङ्मय आणि स्वामींचं ज्या स्थानी स्वामींचा प्रवास झाला ह्या सगळ्याचं एका ठिकाणी म्युझियम म्हणून आपण, किंवा स्वामींच्या हस्ताक्षरामध्ये असली काही आपल्या वस्तू असतील, त्यांनी वापरलेल्या काही आपल्या वस्तू असतील, त्या कुठे कुठे आहेत, कसं कसं आहे, यांचं सगळ्याचं म्युझियम या ठिकाणी होईल असं मला वाटतं. आणि तसं वेगवेगळ्या पर्यटन स्थळांमध्ये शो असतात वेगवेगळे, तसं स्वामींच्या जीवनावरती एक शो, एक अर्ध्या तासाचा शो, असं एक मोठ्या प्रमाणात असं एक आपलं तुमच्या ट्रस्टच्या मनामध्ये आहे, जेणेकरून बरेचदा दत्त जे भक्त आहेत की त्यांना बाकी काही माहिती नसते जास्त, दत्तस्थान एवढंच माहिती असतं, पण त्याच्या आधीचा मागचा इतिहास जर लोकांना समजला, त्याच्या मागचं लिटरेचर त्यांना समजलं आणि ते त्याच्यामध्ये दृकश्राव्य पद्धतीने जर आपल्याला देता आलं, म्हणजे TV समोर स्क्रीनवरती प्लस त्याला आवाज, साऊंड,
आणि ॲटोमेशन झालं त्याच्यामध्ये, तर लोक अर्धा तास सहज करून बघतील आणि त्याच्यामुळे त्यांना उत्सुकता वाढेल आणि अधिक ते धार्मिक कार्याकडे वळतील असं आम्हाला वाटतं. आणि सनातन धर्माची पुनर्स्थापना होण्यासाठी ते फार आवश्यक आहे असंही मला वाटतं. हो, कोकणसात लाईव्ह होण्याचे प्रक्षेपण खूप सुंदर सिस्टीम आहे. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सतत लाईव्ह प्रक्षेपण होतं. आम्ही खूप ठिकाणी ह्या लिंक्स आम्ही प्रसारित केल्या. लोकांचे फीडबॅक पण खूप चांगले आले. त्याच्यामुळे साऊंड क्वालिटी, आवाज आणि त्याच्यामधलं अशा प्रकारचं जे स्पॉट त्यांनी घेतले ते खूप चांगल्या प्रकारे स्पॉट घेतले, जेणेकरून मंदिरची प्रसिद्धी होण्यासाठी त्या सगळ्याचा खूप चांगला उपयोग होईल. जी लोक येऊ शकली नाहीत काही कारणाने, जी काही वृद्धपकाळामुळे किंवा आजारी असल्यामुळे किंवा काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे, त्यांना सहज दर्शन इथलं चांगल्या प्रकारे झालं. त्यामुळे त्यांचे खूप कोकण लावला प्रतिसाद आले कोकण साथसाठी आणि त्यांनी आम्हाला ॲक्च्युअली धन्यवाद दिले खूप. त्या माध्यमातून आम्ही पण आता त्यांना आम्ही धन्यवाद देतो की चांगल्या प्रकारचे प्रक्षेपण झालं असं. धन्यवाद, थँक्यू. Devo